नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? वेळ कसा जातोय आपला? वेळ जाण्यासाठी कधी कधी आठवणही पुरेशी असतात, नाही का? विशेष म्हणजे सायंकाळची वेळ, शांततेत काही ना काही नक्कीच आठवतं आणि आपल्याला विचार करायला लावतं. बालपण ते आतापर्यंत जे काही चांगलं घडत आलंय, आपण कुठून सुरुवात केली होती आणि कुठे पोचलोय, अशा अनेक गोष्टी कदाचित तुम्हाला सुद्धा विचार करायला लावत असते, नाही का? आपल्या यशाचं श्रेय जर आपल्या स्वबळाला किंवा केलेल्या परिश्रमाला मिळालं असेल, तर खरं सांगायचं तर त्याचे कारणीभूत म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी आतापर्यंत आपल्यासाठी खूप काही केलं, आपल्याला देतच आले आहे आणि त्याची त्यांच्यापुढे नेहमीच शीश नमते आशीष घेण्यासाठी. आता मात्र आपल्याला द्यायची वेळ आली आहे. आई बाबा आम्ही तुम्हाला काय देणार, या पडलेला प्रश्न कवितेच्या माध्यमाने सादर करीत आहे. तर कविता आम्ही तुम्हाला काय देणार, अलौकिक ज्योती स्वरूप तुम्ही आई बाबा, देणारे दैवत आमचे. आम्ही तुम्हाला काय देणार, तुमच्या छायेत वाढलो नी लहान जीवाचे पाखरू झालो, तरी कुठेतरी मायेत अनुभवेत योग्ययोग्याच्या प्रतिस्पर्धेत आणखीन बऱ्याच वेळा जरी उंचीने वाढलो असलो तरी तुमच्या विश्वभोवती अजूनही आम्ही लहानच आहोत. तेव्हा आम्ही तुम्हाला काय देणार, तुम्हाला शोभेशा बऱ्याच भेटवस्तू शोधू पाहिल्यात पण त्या सर्व तुमच्या आदराभोवती अगदी निस्तेज वाटू लागल्यात, कारण आमच्यावर जे तुमचं अपार प्रेम आहे याची साठवण करायला सुद्धा आमचं हृदय तसंच आमचं दायित्वही आम्हाला विस्तारायचं आहे. तेव्हा आम्ही तुम्हाला काय देणार, तुमचं आमच्यासोबत असणं आमच्या वास्तव्यात अगदी उबदार आहे. तुमचं असं वेळोवेळी आम्हाला टोकणं आणि बरंच काही शिकवत राहणं आम्हाला लाभतं, वर त्या नेहमीच्या निर्देशकाची खरी गरजही भासवतं की आई बाबा आता तुम्ही कौतुक बोलून दाखवलं नाही तरी चालेल, आई बाबा आता तुम्ही कौतुक बोलून दाखवलं नाही तरी चालेल, कारण त्या मायेचा हात फिरलेला आम्ही अनुभवलाय. तेव्हा आम्ही तुम्हाला काय देणार, निरपेक्ष प्रेम, क्षमा, धैर्य, वात्सल्य मूर्तीचे अलौकिक ज्योतिस्वरूप तुम्ही आई बाबा, देणारे दैवत आमचे. या सर्व ऋणांना घेत घेत जरी मायेनं दरवळलो असलो तरी त्या मोहाचं प्रतिरूप आम्ही तुम्हाला काय देणार, प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे आणि इथेच कविता संपवत आहे. मित्रांनो, माझी कविता तुम्हाला कशी वाटली, आवडली ना? आवडली तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या आईवडिलांना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा येते अशा नवीन कवितेसोबत. धन्यवाद.